वारकऱ्यांना मारहाण करणाऱ्यांना अटक करण्यात यावी या मागणीचं निवेदन झुंजार वैष्णव वारकरी प्रबोधन मंडळानं विभागीय आयुक्तांना दिलं आहे. जिंतूर तालुक्यातील मौजे येलदेरी इथे वारकरी संप्रदायाची महाराज मंडळी गोशाळेची पाहणी करण्यासाठी गेले होते. जाताना एका चौकाला गाडीचा धक्का लागला म्हणून समाज कंटकांनी महाराज मंडळींना मारहाण केली आणि त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं. या समाज कंटकांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी या मुख्य मागणीचं निवेदन झुंजार वैष्णव वारकरी प्रबोधन मंडळ यांनी विभागीय आयुक्तांना दिलं आहे. आम्हाला न्याय मिळाला नाही तर राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा वारकरी प्रबोधन मंडळांनी दिलाय. यावेळी पांडुरंग महाराज पळसकर, ज्ञानेश्वर साठे, भिकाजी महाराज, अरुण महाराज पिंपळे, दीपक पडुळे, ऍडव्होकेट शंकर जाधव, भाग्य तुषार जोशी आदींची उपस्थिती होती. अंमळनेर शहरामध्ये निंदनीय अशी जी घटना झाली त्याबद्दल तेली समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये तीव्र संतापाची भावना उसळलेली आहे. या अशा राष्ट्रीय संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज हे केवळ तेली समाजाचे संत नसून ते संपूर्ण भारताचे आणि महाराष्ट्र राज्याचे त्यांची जी विचाराची प्रेरणा आहे ती पूर्ण देशासाठी आणि समाजासाठी त्यांच्या विचाराची प्रेरणा सगळ्यांनी घेतली पाहिजे.